नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण अनियन रिंग्समध्ये अंडा पॅटीस करणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। हे अनियन रिंग्स घेतलेले आहेत, असे आपण कापून घेतलेत। 2 बॉइल्ड अंडे बारीक केलेली एकदम, 4 अंडी फेटून घेतलेली, 1 कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, 1 छोटी हिरवी मिरची बारीक चिरलेली, बॉइल्ड अंडी, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, मिरची पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। यात आता अंडी घालूया। हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया परत एकदा। स्टफिंग रेडी आहे। आता पॅटीस करायला घेऊया। पॅनवर थोडं तेल घालूया, रिंग्स ठेवूया। गॅस लो ठेवलाय, झाकण घालून ठेवूया। स्लो गॅसवर जवळजवळ 5 मिनिटे झाली आहेत, काढून घेऊया। आता परतूया हे। गॅस लो ठेवलेला आहे, दुसऱ्या बाजूनी पण जरा शिजवून घेऊया। दुसऱ्या साइडनी पण 3 मिनिटे झालेली आहेत। आता काढून घेऊया पॅटीस। अनियन रिंग्स मधला अंडा पॅटीस रेडी आहे। हे करायला खूप सोपं आहे आणि खूप पटापट होतं। तर असे पॅटीस तुम्हीही करून बघा आणि आम्हाला कळवा कसे होतात ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राइब करा। धन्यवाद।